अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते। सिंधुदुर्गात मुलांना पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय। कणकवली तालुक्यातील सावडाव गावामध्ये प्राथमिक शाळेतील 3री ते 6वी पर्यंतच्या 6 मुलांना अनोळखी इसमांकडून किडनॅप करण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सावडावचे माजी सरपंच दत्तात्रय काटे आणि शिक्षकांकडून देण्यात आली आहे। सावडाव गावातील 3री ते 6वी शिकणाऱ्या मुलांचं किडनॅपिंग झाल्याचा प्रकार घडलाय। यामध्ये एका 4चाकी गाडीमध्ये मुलांना जबरदस्तीने बसवून त्यांना किडनॅप करण्याचा प्रयत्न झाला। यामध्ये मुलांना चाकूचा धाक देखील दाखवण्यात आला। काही मुलांच्या डोक्याला दुखापत देखील झाली आहे। त्यावेळी मुलांनी आरडाओरड केली असता त्यांना वाटेतच सोडून ती 4चाकी गाडी आणि त्यातील व्यक्ती हे पसार झाले। अचानक झालेल्या या प्रकारामुळे सावडाव शाळेत शिकणारी ही मुलं आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया बगडे, मिलिंद देसाई आणि सावडाव गावामध्ये दाखल झालाय। नमस्कार। कणकवलीमध्ये धक्कादायक प्रकार घडलेला आहे। कणकवली तालुक्यातील सावडाव गावामध्ये 3री ते 6वी मध्ये शिकत असलेल्या 6 मुलांना किडनॅप करण्याचा प्रयत्न झाला असल्याची माहिती येथील स्थानिक माजी सरपंच आहेत दत्तात्रय काटे यांनी दिली, तसेच शिक्षकांनी देखील दिली। आणि या दरम्यान आपण इथे पोहोचलो आणि नेमकी माहिती जाणून घेतली असता पोलिसांकडून समजत आहे की ही जी मुलं आहेत ती 1 नंबर शाळेतून शाळेत जात होती आणि त्याच दरम्यान एक गाडी आली, 4चाकी गाडी आली, त्याच्यामध्ये त्या मुलांना बसवण्यात आलं आणि त्यानंतर ती गाडी त्या मुलांना घेऊन जात होती आणि त्यानंतर मुलांनी आरडाओरड केला आणि त्या दरम्यान त्या मुलांनी आरडाओरड केला असता त्या जे गाडीमध्ये 2 इसम होते असं एक समजतं आहे। आणि त्यानंतर त्या 2 इसमांनी फोन लावायला बाहेर आली आणि त्याच वेळी त्या मुलांनी आरडाओरड केला आणि मुलं तिथून पळून गेली, काही अंतरावर येऊन पळून गेली अशी माहिती एकंदरीत पुढे येत आहे। पण पोलीस जे कणकवली पोलिसांच्या ज्या बर्गे मॅडम आहेत ते इथे दाखल झालेले आहेत आणि ते तपास करत आहेत, मुलांकडून जाब घेत आहेत। ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत। हे ग्रामस्थ आपण पाहू शकतो की या शाळेच्या आवारात मोठ्या संख्येने सावडाव ग्रामस्थ इथे जमा झालेले आहेत आणि सावडावमध्ये भीतीचं आणि भयभीतपणाचं वातावरण झालेलं आहे। माझी मुलगी इयत्ता 6वी मध्ये शिकत आहे, 12 वर्षाची आहे। हा घडलेला प्रकार धक्कादायक असून आम्हाला अजून त्याच्यात वातावरणाची भीती वाटत आहे आणि असा प्रकार कधी घडू नये त्याची वरून चौकशी व्हावी, सखोल चौकशी करावी अशी माझी विनंती आहे। आमची आज ग्रामपंचायतीमध्ये मासिक मीटिंग चालू होती, त्या दरम्यान 10 साडे11च्या मध्ये टायमिंगमध्ये आमचे एक काळेल सर शिक्षक आहेत केंद्र शाळेमध्ये 1 नंबर शाळेमध्ये, त्यांनी मला फोन केला की असं मुलं कोणतरी गाडीमधून नेऊन त्यांना मध्येच सोडलं आहे, ती मुलं पळत सुटली आहेत। ती डगरेवाडीतल्या डगरेवाडी शाळेमधल्या शिक्षकांनी त्यांना थांबवलं आहे, तर तुम्ही तात्काळ इथे या। मी तिकडून ग्रामपंचायतीमध्ये इथे आलो तर मुलांना बघितलं तर मुलांकडे जे काय जादूटोणा करतात अशा प्रकारचं त्यांच्या चेहऱ्यावरती कलर वगैरे लावलेला होता आणि ते मुलांशी चौकशी केली तर ती मुलं म्हणत आहेत की आम्हाला ओमनीमधून गाडीमध्ये बसवलं, तेलीवाडीचे आहे ते विहीर आहे तिथे आम्हाला आतमध्ये टाकलं आणि इथे घेऊन आले थड्याजवळ, इथे आमच्या शाळेकडे जाणारा रोड आहे तिथे घेऊन आले, तिथून मध्ये चाकूच्या धमकी दाखवून ओरडविरड करू नका असं ते मुलांनी सांगितलं। मग त्यानंतर आम्ही इथे बघितलं तर ती अवस्था त्या मुलांची अशीच होती, ती घाबरलेली होती, परंतु त्यांची एकदम मनस्थिती होती, म्हणजे हे खरोखरच किडनॅपवर काय ती मुलांना पळून नेण्याचा प्रयत्न चालू नक्की झालेला असं मला वाटतं। त्यावर त्याच्यानंतर मी आमचे अंमलदार बीट हवालदार त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की असा प्रकार इकडे घडला आहे तर तुम्ही तात्काळ इथे या। नंतर मी तुमच्याशी संपर्क साधला की असा विषय झालेला आहे। प्रशासनाकडून आपली काय मागणी आहे? नाही, ह्या ज्या अशा अनेक फेरीवाले असतील किंवा वेगवेगळी माणसं ज्या गावातून फिरतात तर त्यांना एक आयडेंटिटी कार्ड असावं, कारण ते नसल्यामुळे आपल्याला कोणाला थांबवू शकतो आपण, बाहेर येऊन येणाऱ्या माणसाला तू चौकशी करून ये, तू इकडून, असं होत नाही। पण थोडं ढिलं आहे एवढं नक्की, जी कोण जाणार रोड असेल किंवा तरंद्यात जाणारा रोड असेल किंवा नांदगावात जाणारा रोड असेल, या बाजून या वेळेमध्ये ज्या गेलेल्या गाड्या आहेत, जर नांदगावच्या ठिकाणी फुटेज CCTV जर घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी कळू शकतं आणि शिक्षक कॉलनीच्या फाट्यावरती जे फुटेज आहे त्या ठिकाणी आपल्याला कळू शकतं की ही गाडी इकडून पास झाली होती काय। 100% या मुलांना
किडनॅपिंगचा प्रयत्न झालेला आहे. मुलांना तशा प्रकारच्या नखाच्या वगैरे खुणा दिसत आहेत आणि लाल रंग जो लावला आहे तो फॉरेन्सिक लॅबमध्ये नेऊन चेक करण्याची गरज आहे की याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं केमिकल वापरलं आहे आणि त्या केमिकलमुळे मुलं कोणी बरोबर नसताना सुसाट धावत सुटली आहेत. हा प्रकार विचित्र आहे. म्हणजे शाळेकडच्या दिशेने मुलं धावण्याच्या विरुद्ध दिशेने धावत निघालेली आहेत. त्यामुळे थोडंसं या सतर्कतेने मुलाची दप्तरं देखील मिळाली नाही आहेत. दप्तर त्या मुलांकडनं काढून घेतली आणि त्यांना सांगितलं असं मुलं म्हणतात की ही दप्तर तुम्ही आमच्याकडे द्या, दप्तरांची काय आवश्यकता नाही. पण मुलांनी एक मोठेपणा दाखवला की ते पाण्याच्या बाटल्या घेऊन एक दप्तर सगळ्या भरल्या आणि बाकीचे 4 दप्तर त्यांच्याकडे ती दप्तरही बाकीची आपल्याला मिळालेली नाही आहेत. तर त्याचाही शोध घेण्याची आवश्यकता आहे. जर आपल्याला याची जी स्वान पथक आणून जी माणसं कुठून गेली आहेत, ही आवाट्याने गेली, ज्या ठिकाणी वळले, तर जर ते आपण करू शकलो तर आपण नक्की यांचा शोध लावू शकतो. 10:30च्या मनाने म्हणजे खांदारवाडीच्या त्या साईडून रस्त्याने सुमो नाही तर व्हॅन काहीतरी गाडी आलेली. त्यांनी मुलं जात नव्हती तरी रेटून त्या मुलांना जबरदस्तीने हे केलं आणि घेऊन आले सड्यापर्यंत आणि ते मुलं मुलांना फोन काहीतरी दप्तरं वगैरे टाकण्याचे काहीतरी हे केलं त्यांनी. त्याबरोबर मुलांनी दरवाजा उघडून लपून राहिले त्या साईडला आणि धावत इकडे निघालेले. तेव्हा मग शिक्षकांनी या डगरेवाडीतल्या शिक्षकांनी बघितलं आणि गाडी घेऊन पळत निघाले आणि त्या गाडीतून घेऊन आले. ते घाबरलेली मुलं रडत होती, पालक वगैरे त्यांना कळल्यावरती ते रडत होते आणि लाल पूर्ण पिंजरीसारखं काहीतरी, आम्हाला वाटलं पहिलं अगोदर रक्त आलं पण पिंजरीसारखं काहीतरी लावलेलं होतं त्यांना आणि खूप घाबरलं आणि त्यांच्या एकीच्या डोक्याला नख लागलेलं आणि चाकू दाखवून त्यांना भीती दाखवली आणि मग ते बोमटले पण नाही. भीती दाखवल्यामुळे ते घाबरले भरपूर आणि इकडे आल्यावरती शिक्षकांनी वगैरे पालक आले, माणसं आली, ग्रामस्थ आले आणि माजी सरपंच, उपसरपंच, आमची मीटिंग चालू होती मासिक सभा, त्याच फोन आला त्यांना आणि ते धावत सुटले, निघाले आणि इकडे येऊन मुलांना वगैरे आधार दिला त्यांनी. मी साधारण वर्गामध्ये शिकवत असताना मला एक आमच्या शाळेतल्या गणवेशामध्ये म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेचा जो गणवेश आहे त्या गणवेशामध्ये एक मूल मला पाठीमागून पळताना दिसलं माझ्या गेटवरून. म्हणून मला डाऊट आला की माझ्या आसपास 3-4 किलोमीटरमध्ये जिल्हा परिषदची शाळा नाही आणि असं गणवेशामधलं मूल पळतं म्हणल्यानंतर मी माझ्या मुख्याध्यापकांशी म्हणलो की कोणतरी शाळेचं मूल दिसतं आहे आणि आम्ही बाहेर येऊन बघतो तर पुढे 5 मुली धावत आहेत आणि एक मुलगा पाठीमागे पळतो आहे. म्हणून आम्ही पटकन बाहेर आलोत. पाठीमागे आमच्या अंगणवाडीतल्या मॅडमना सांगितलं की मॅडम जर आमच्या शाळेकडे लक्ष ठेवा. त्या मॅडम इकडे आल्याने मी पाठीमागून निघतो तोपर्यंत ती मूल दिसेनाशी व्हायला लागली म्हणून आम्ही 2 व्हीलर काढली आणि 2 व्हीलर काढून त्यांच्या पाठीमागे पळत होतो, म्हणजे गाडी घेऊन जात होतो. तर ती मुलं पुढे पळत होती. मग आम्ही गाडी घेऊन त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना थांबायला सांगितलं तर ती मुलं थांबलीत. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर असं पिंजरसारखं वगैरे किंवा एका मुलीला नख लागलेलं, रक्त येत होतं, असं वगैरे सिच्युएशन होती सगळी. मग त्या मुलांना आम्ही सगळ्यांना घेतलं आणि घेऊन त्यांना शाळेत आणून बसवलं आणि ती मुलं आमच्या परिचयाची एका आमच्या केंद्रातली असल्यामुळं ती मुलं ओळखलीत. 6 नंबर 1ची ती मुलं वाटलीत. म्हणून मी त्या शाळेचे शिक्षक आहेत काळेल सर, त्यांना फोन केला की सर असा असा विषय आहे, तुमच्या शाळेतली मुलं आहेत. आणि मीही त्यावेळेला जरासं घाबरलेलं सिच्युएशन म्हणून त्यांना बोलवलं. आल्यानंतर त्यांनी ओळखलं की आमच्या शाळेतली 6ची 6 मुलं आहेत. मग त्या मुलांना आम्ही बसवल्यानंतर सन्माननीय सरपंच महोदयांना, त्यानंतर जे काय त्यांचे पालक वगैरे आहेत, त्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही इकडे या. त्या पालकांच्या अजून दुसरी कोण मुलं आहेत की अशीच धावत वगैरे गेलेत म्हणून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी त्यांच्या घराकडे जाऊन म्हणजे अटेंडन्स चेक करून तेही इथं आले. त्यानंतर सर्व मुलांना आम्ही शांत तिथं बसवून मग पालक येऊन नंतर ते भेटायला लागले. मग सन्माननीय सरपंच महोदय, बाकीचे सगळे जे आहेत, सन्माननीय काटेसाहेब, सन्माननीय झगडेसाहेब, त्यानंतर इथले जे काय पालक वर्ग होता त्यांचा तो सगळे इथं आले. आणि किडनॅप करायचा प्रयत्न झाला असं म्हणजे मी काय खात्रीशीर सांगू शकत नाही, पण त्या मुलांना ज्यावेळेस सगळे आल्यानंतर विचारलं त्यावेळेला त्या मुलं सांगतात की आम्हाला म्हणजे तिथे एक बावडी आहे त्यांच्या कुठली ते, तिथून त्यांना पिकअप केलं आहे आणि पिकअप करून त्यांना इकडे वर सड्या म्हणून धनगरवाडी, त्या धनगरवाडीकडे नेलं आणि तिथं तर गावातले काही ग्रामस्थ जाऊन तिथं आले तर तिथे ओमनी सारखे किंवा छोट्या टायरची गाडी तिथं वळवल्यासारखी दिसते असं त्यांचं म्हणणं आहे. शिक्षकांनी लवकरात लवकर ती मुलं शाळेत आहेत की नाही, कुठल्या शाळेत आहेत आणि कुठून आली, कसं काय घडलं प्रकार, हा देखील शिक्षकांनी माहिती जाणून घेतली नाही. आणि पूर्ण सावडावमध्ये ह्या ज्या मुलांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. एकूण 6 मुलं होती, यामध्ये ही 6 मुलं होती आणि त्यांना देखील भीतीचं वातावरण. काही मुलांना दुखापत देखील झालेली आहे, डोक्याला दुखापत झालेली आहे. कारण
असं समजते माहिती की त्या म्हणजे आतमध्ये जे 2 इसम त्यांच्याकडे चाकू पण होते असे माहिती समजते. काही मुलांच्या डोक्याला असं लाल कलरचा रंग लागलेला आहे, त्यामुळे मुलं देखील भयभीत झालेली आहेत आणि ही धक्कादायक प्रकार हा सावडाव गावामध्ये घडलेला आहे. आपण अधिक माहिती देणारच आहोत, पण हा जो धक्कादायक प्रकार घडल्यानंतर पोलीस आपले काम करत आहेत, तर सावडाव ग्रामस्थ येथे जमलेले आहेत मोठ्या संख्येने आणि सावडाव गावामध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एकंदरीत लवकरात लवकर हे जे कोणी काम केलं असेल, किडनॅपचा प्रकार केला असेल, ते लवकरात लवकर मिळावेत. पोलिसांनी याचा शोध लावा ही प्रामुख्याने मागणी आहे. तसेच त्यांची दप्तरं होती, जी मुलांची दप्तरं, ज्या मुलांकडे दप्तर होती, ती दप्तरं देखील त्यांना मिळाली नाही आहेत, ती देखील फेकून देण्यात आलेली आहे अशी माहिती एकंदरीत पुढे येते. त्यामुळे नेमका हा प्रकार काय आहे याची पोलिसांनी चौकशी करावी हीच अपेक्षा सावडावासी व्यक्त करत आहेत. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.